Welcome back, students, and nice to meet you, all of you. Here, students, we are going to learn Unit 2, 2.2, two fables. 2.2, and how many fables we are going to learn here? Two fables. We are going to learn here two fables. आपण दोन या ठिकाणी दंतकथा ऐकणार आहोत. Fables means उपदेशपर गोष्टी किंवा दंतकथा. सी स्टुडंट्स, या ठिकाणी दोन चित्र दिसतात तुम्हाला. एक चित्रामध्ये काय अस्वल आहे, झाडावर चढलेला एक माणूस आहे आणि अस्वलाच्या समोर त्याचं मझल्स आहे ना, मझल्स ने काय करतोय तो त्या पडलेल्या माणसाला फुंकतोय किंवा काहीतरी सांगतोय. पहा, फॅबल्समध्ये काय होतं मुलांना माहिती आहे का, की फॅबल्समध्ये या जे काही स्टोरीज आहेत, या स्टोरीजमध्ये निर्जीव वस्तू किंवा प्राणी हे बोलताना दाखवलेले असतात. पहा, दुसरं चित्र पहा. दुसरं चित्रामध्ये काय, सुंदर असं ड्रेसिंग केलेले दोन उंदरं आहेत. या दोन गोष्टी आपण या दोन चित्रावरून तुमच्या लक्षात आल्या असतील. ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत मुलांना. पहा, आपण आता सुरुवात करूया. सी स्टुडंट्स, टू फॅबल्स. Here, students, in this passage we are going to learn what is called fable. See here, a fable is a short story. What is called fable? A fable is a short story. Fable ही काय असते म्हणजे मुलांनो, दंतकथा किंवा ही जी काही उपदेश कथा आहे, फॅबल ही कशी आहे, ही शॉर्ट, ह्या छोट्याशा गोष्टी असतात. ही छोटी गोष्ट असते. पहा, usually with animal characters or even inanimate things that speak. काय, बहुतेक करून प्राण्यांचे जे काही चरित्र आहेत किंवा निर्जीव वस्तू आहेत त्या बोलताना दाखवलेल्या असतात या गोष्टींमध्ये. अ फॅबल युजली एंड्स विथ अ मेसेज ऑर अ मॉरल. म्हणजे पहा मुलांनो, ही जी काही फॅबल आहे, दंतकथा आहे, त्याची शेवट हा बहुतेक करून हा उपदेशानं झालेला असतो किंवा एखादा संदेश दिलेला असतो. सी हिअर नेक्स्ट. It tells you about the ways of the world and how one should behave in society. काय सांगतायत मुलांना हे वाक्य? पहा, ही जी काही दंतकथा आहे, ही उपदेश कथा, ही उपदेश कथा मुलांनो, आपण जगामध्ये कसं राहायचं, आपण सोसायटीमध्ये कसं राहिलं पाहिजे, ही आपल्याला शिकवते. These two fables come from Aesop. ह्या दोन जे काही फॅबल आहेत, ह्या दोन फॅबल आहेत, ह्या इसाप मधनं घेतलेल्या आहेत. बरोबर, इसाप नीतीच्या गोष्टी आपण वाचतो की नाही, आणि वाचायला पाहिजे मुलांना. गोष्टी आपल्याला खूप काही शिकवतात. द फेमस ग्रीक स्टोरी टेलर. इसाप हा काय मुलांना, एक प्रसिद्ध असा ग्रीक मधला स्टोरी टेलर, गोष्ट सांगणारा होऊन गेले. तर तुम्हाला या ठिकाणी चित्र पण दिसत आहे. पाहिलं मुलांना, his stories were told and retold in many countries according to their own local condition. स्थानिक परिस्थितीनुसार इसाप या फेमस स्टोरी टेलरनं, ग्रीक स्टोरी टेलरनं सांगितलेल्या गोष्टी अनेक देशांमध्ये स्थानिक परिस्थितीनुरूप सांगितल्या जातात किंवा पुन्हा सांगितल्या जातात. Here the story of the town mouse and country mouse is retold in the English style. ही पुन्हा सांगितलेली कशी आहे, इंग्रजी स्टाईलनुसार ही कंट्री माउस अँड टाउन माउस ही स्टोरी सांगितलेली आहे. मुलांना आता मग गोष्ट ऐकायला सुरुवात करायची आहे. Would you like to listen the story, students? See here. Firstly, we are going to warm up about this ऍक्टिव्हिटी. आपण वॉर्मअप करूया. वॉर्मअप मध्ये काय सांगितले ते आपण समजून घेऊयात मुलांना. डू यू लाईक टू रीड स्टोरीज? तुम्हाला गोष्टी वाचायला आवडतात का? यस, डेफिनेटली आवडतातच. मग लिस्ट 5 ऑफ युअर फेवरेट स्टोरीज. तुम्हाला तुमच्या 5 आवडीच्या गोष्टींची यादी करायची आहे. यू मे लिस्ट स्टोरीज फ्रॉम एनी लँग्वेज. तुम्ही कुठल्याही लँग्वेज मधनं तुम्ही काय करू शकता, ती यादी करू शकता. नाव यूज वन ऑर मोर ऑफ द फॉलोइंग स्टोरी टाइप्स. या ठिकाणी स्टोरी टाइप्स दिलेले आहेत मुलांना समोर. फॉल्क टेल, फ्रायबल, हॉरर स्टोरी, फेरी टेल,
डिटेक्टिव्ह स्टोरी, मॅथॉलॉजी, रिअलिस्टिक, हे बरेचसे प्रकार दिलेले आहेत मुलांना. पहा, याच्यातले नावं तुम्हाला मराठीत जर फॉल्कटेल म्हणजे काय, फॉल्कटेल म्हणजे काय, दंतकथा. म्हणजे हे जे काय आहेत मुलांना, जसं की पॅराबल मीन्स काय, शॉर्ट स्टोरीज. बाकीच्यांचे जे काही मिनिंग आहेत मुलांना, चांगल्या डिक्शनरीमधून तुम्हाला शोधून लिहायची आहेत, समजून घ्यायचे, परिचित करून घ्यायचे. ओके स्टुडंट्स, हा जो काही स्टोरीचा प्रकार दिलेला आहे ना, याच्यापैकी तुम्ही कुठल्या स्टोरी प्रकारामध्ये तुम्ही सांगितले, तुम्ही यादी केलेली ती बसते, ते पण तुम्हाला लिहायचं आहे. टू डिस्क्राईब युअर फेवरेट स्टोरीज, तुमच्या फेवरेट स्टोरीचं वर्णन करत असताना तुम्हाला त्या पद्धतीने करायचं आहे. सी या स्टुडंट्स, या ठिकाणी तुम्हाला काही प्रोव्हाइड करून दिले आहेत, फॉल्क टेस्ट दिलेले आहेत. पहा, फॉल्क टेस्ट मध्ये कुठली आहे पहा, सिंहासन बत्तीसी, द मंकी बॉय, वेल्थ ऑफ वाइस्डम, द लकी बर्ड. आणि पहा आता कॉमेडीमध्ये आपण ऐकलेले आहेत. पहा, बिरबल आणि बादशाहच्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. नसरुद्दीन नोज बेटर. हिस्टॉरिकल स्टोरीच्या संदर्भात पहा मुलांनो, आपल्याला सर्वांना हिस्टॉरिकल स्टोरी माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली गोष्ट आहे मुलांनो, आणि त्यांच्याकडे असणाऱ्या सिंहासारख्या माणसाची गोष्ट आहे. गड आला पण सिंह गेला. पहा मुलांनो, हे महाराजांच्या दोनचं वाक्य आहे. लक्षात आलं मुलांनो? आता पहा, या ठिकाणी दिलेले काय फॅबल्स आहेत, आपण ह्या दोन्ही फॅबल्स समजून घेण्याचा प्रयत्न करू. पहा मुलांनो, ह्या स्टोरी शिकवायला सुरुवात करण्यापूर्वी, सांगायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट प्रामुख्याने सांगतो, ती म्हणजे माय इंग्लिश गुरुजी चॅनलला तुम्ही जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, की जेणेकरून तुम्हाला या चॅनल्समधले इतर शैक्षणिक व्हिडिओज आहेत हे पाहायला मदत होणार आहे. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि शेवटपर्यंत पहा मुलांनो, यामध्ये आपण इंग्लिश वर्कशॉप देखील सोडून घेणार आहोत. पहा मुलांनो, द टू फ्रेंड्स अँड द वेअर. हिअर इज फर्स्ट स्टोरी स्टुडंट्स. नेम ऑफ दिस स्टोरी इज द टू फ्रेंड्स अँड द वेअर. दोन मित्र आणि एक काय, अस्वल. आपण बोर पाहिलं होतं मुलांनो, कुठं, 6वी मध्ये. बोर म्हणजे रानडुक्कर आणि बेर या ठिकाणी, बेर मीन्स अस्वल. पहा मुलांनो, ही आपण स्टोरी समजून घेऊया. ॲट फर्स्ट आय एम गोइंग टू रीड दिस स्टोरी. आफ्टर दॅन आय एम गोइंग टू एक्सप्लेन. ओके स्टुडंट्स, अँड देन I'll tell you this story in simple English. Okay, see here students. Two friends were traveling together through a wood when suddenly they came across a bear. The bear saw the travelers and rushed out upon them. One of the travelers was good at climbing trees. Without waiting for his friend, he caught hold of the branch of a nearby tree and hid himself among the leaves. The other did not know what to do. He had heard that bears do not bother with dead animals, so he threw himself flat down upon the ground with his face in the dust. The bear, coming up to him, put its muzzle close to his ear and sniffed. But the man lay very quietly on the ground and did not even breathe. At last, with a growl, it shook its head and slouched off. Then the fellow in the tree came down to his comrade and laughing said, "What was it that Master Brain whispered to you?" "That next he told me," said the other, "never trust a friend who desert you at a fin." See students, ही गोष्ट आपण आता वाचलेली आहे, आता समजून घेऊया. Two friends were traveling through the wood. Two friends were traveling. Who were traveling? Yes, correct. Two friends were traveling through a wood. जंगलामधनं दोन मित्र काय करत होते?
प्रवास करत होते. वेन सडनली दे केम अक्रॉस अ बेअर. अचानक त्यांच्यासमोर काय झालं? सडनली मीन्स अचानक त्यांच्यासमोर एक अस्वल आलं. द बेअर सॉ द ट्रॅव्हलर्स. हू सॉ द ट्रॅव्हलर? द बेअर. द बेअर सॉ द ट्रॅव्हलर. पहा, त्या अस्वलाने त्या प्रवाशांना पाहिलं अँड रस्ट आउट अपॉन देम. त्यांच्याकडे ते धावत सुटलं. पहिला प्रश्न या ठिकाणी मी दिलाय मी तुम्हाला. पहा, हू रस्ट आउट अपॉन द फ्रेंड्स? हू रस्ट? कॅन यू टेल मी इन सिंगल वर्ड? येस, करेक्ट, अ बेअर. आता पुढे पहा काय होतं ते. वन ऑफ द ट्रॅव्हलर वॉज गुड ॲट क्लाइम्बिंग ट्रीज. त्या दोन प्रवाशांपैकी एक प्रवासी हा झाडावर चढण्यामध्ये तरबेज होता. विदाउट वेटिंग फॉर हिज फ्रेंड. त्याच्या मित्राची वाट न पाहता. वेटिंग मीन्स वाट पाहणे. विदाउट चाकरीज. विदाउट वेटिंग फॉर हिज फ्रेंड ही caught hold of the branch of a nearby tree. त्याने जवळच्या झाडाची एक फांदी पकडली आणि तो चढला. And hide himself among the leaves. त्यानं स्वतःला काय केलं? त्या फांद्यांमध्ये दडवून घेतलं. The other did not know what to do. दुसऱ्याला काय करावं हे कळलं नाही. He had heard. त्याने ऐकलं होतं that bears do not bother with dead animals. अस्वल हे मृत व्यक्तीला, मृत प्राण्यांना म्हणजे मेलेल्या प्राण्यांना काहीच करत नाही. सो हे थ्रीव हिमसेल्फ. सो म्हणून त्याने काय केलं? थ्रोचा भूतकाळ थ्रीव. त्याने स्वतःला झोकून दिलं. हिमसेल्फ फ्लॅट डाऊन अपॉन द ग्राउंड. त्यांनी जमिनीवर स्वतःला काय केलं? मैदानावर स्वतःला झोकून दिलं. विथ हिज फेस इन द डस्ट. आणि त्याने त्याचा काय चेहरा आहे तो मातीत असे खुपसवला. या ठिकाणी दिसतंय तुम्हाला पडलेला व्यक्ती या ठिकाणी. ओके, नेक्स्ट passage here, students. The bear coming up to him. अस्वल त्याच्याकडे आलं. Put its muzzle close to his ear. Muzzle means निमुळता असा त्याचा जबडा. त्याने काय केलं? त्याच्या जवळ घेतला and snuffed त्याने फुंकलं. But the man lay very quietly on the ground and did not even breathe. माणूस त्या ठिकाणी खूप असा शांत पडला आणि एवन त्यांनी काय केलं नाही मुलांनो? श्वास देखील घेतला नाहीये. एकदम क्वाईट पडला. आणि काय झालं पहा. ॲट लास्ट, अखेरीस, विथ अ ग्रोल इट शुक इट्स हेड अँड स्लाउच्ड ऑफ. असं गुरगुरत तो जो काही अस्वल आहे ना, अस्वलने काय केलं? त्याचे खांदे असे पुढे घेतले आणि तो त्या ठिकाणून निघून गेला. Then the fellow in the tree came down to his comrade. तो झाडावर चढलेला व्यक्ती खाली त्याच्या कॉम्रेड मीन्स कंपेनियन्स फ्रेंड त्याच्याकडे तो आला अँड लॉफिंग आणि मोठ्याने हसत तो म्हणाला, व्हॉट वॉज इट दॅट मास्टर ब्रेन विस्पर म्हणजे कुजबुज नाही, कुजबुजला टू यू. तो येड्या डोक्याचा मास्टर ब्रेन मीन्स मूर्ख असा त्याला म्हणायचंय. असं अस्वल तुला काय म्हणाल? आता पहा, हा खाली डिपचिक पडत राहिलेला व्यक्ती काय म्हटला? ही टोल्ड मी, त्याने मला सांगितलं. सेड द ऑदर, नेव्हर ट्रस्ट अ फ्रेंड हू डेझर्ट म्हणजे सोडून देणे, पाठीमागं सोडणे. यू ॲट अ फिंग म्हणजे जी व्यक्ती तुला एकट्याला पाठीमागे संकटात सोडून देते अशा व्यक्तीसोबत राहू नकोस, त्याच्यावर विश्वास ठेवू नकोस. विश्वासघातकी बरोबर राहायचं नाही, त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही, ही गोष्ट सांगते. लक्षात आलं मुलांनो? अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला इंग्रजी ती पुन्हा गोष्ट सांगतो. आणि पहा मुलांनो, आपल्याला इंग्रजीमध्ये गोष्ट सांगायची सवय लागली पाहिजे, यायला पाहिजे. इट्स व्हेरी सिम्पल स्टुडंट्स. नाउ लिसन केअरफुली. वन्स अपॉन अ टाइम स्टुडंट्स, dear we are true friends and they were traveling together through a wood when suddenly they came across a bear. Students, that time that the bear saw the travelers and rushed out upon them. One of the travelers was good at climbing trees. Without waiting for his friend, he caught hold of the branch of nearby tree and hid himself among that trees, among that leaves.
The other did not know what to do, and he had heard that bears do not bother with dead animals, so he threw himself flat down upon the ground with his face in the dust. The bear coming up to him put its muzzle, means put its narrow mouth close to his ear and snuffed, but the man lay very quietly on the ground and did not even breathe. At last, with a groan, it shook its head and slouched off. Then the fellow in the tree came down to his companion and laughingly said, "What is it that Master Brain whispered to you that time that another person said, never trust a friend who desert you at a field." ओके स्टुडंट्स, तुमच्या लक्षात आलं? या ठिकाणी प्रश्नोत्तर पण दिलेले आहेत, ते तुम्ही रीड करायचे. ओके, आता आपण नेक्स्ट स्टोरी पाहूया. नेक्स्ट स्टोरी या ठिकाणी आहे द टाउन माऊस अँड द कंट्री माऊस. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले इंग्लिश स्टाईलनं सांगितलेली गोष्ट आहे. पहा, ही गोष्ट समजून घेण्यापूर्वी आपण काही शब्दांची मिनिंग पाहू, म्हणजे जेणेकरून आपल्याला ही गोष्ट सहज समजेल. गेस द मिनिंग ऑफ. खालील शब्दांचा काय करा, अंदाज घ्या आणि शब्दांची मिनिंग सांगा. पहिला आहे पहा, टर्न ऑफ हिज लॉंग नोज. टर्न ऑफ हिज लॉंग नोज याचा मिनिंग इंग्लिशमध्ये काय सांगितलंय तो समजून घ्या. आणि मुलांनो, जास्तीत जास्त आपण इंग्लिश शब्दांचे मिनिंग आणखी सोप्या इंग्लिशमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून इंग्लिश टू इंग्लिश अँड इंग्लिश टू मराठी या दोन्ही डिक्शनरी आपण काय केल्या पाहिजे, फॉलो करायला पाहिजेत. आणि त्या आपण आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या पप्पांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवल्या पाहिजे. ओके, पहा मुलांना या ठिकाणी याचा मिनिंग काय सांगितलंय. टर्न ऑफ हिज लॉंग नोज टू रिफ्यूज समथिंग बिकॉज यू थिंक इट इज नॉट गुड फॉर यू. रिफ्यूज म्हणजे नकार देणं, एखाद्या गोष्टीला नकार देणं की तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला वाटतं की ते तुमच्यासाठी काय नाहीये, चांगली नाहीये. सेकंड व्हॉट ही इज हियर स्टुडंट्स, पुट अप विथआउट कंप्लेनिंग. कुठलीही तक्रार न करता. सेट ऑफ. सेट ऑफचा मिनिंग काय होतो पहा, बिगिन द जर्नी, प्रवासाला सुरुवात करणं. रिफ्रेशमेंट. रिफ्रेशमेंटचं मिनिंग काय या ठिकाणी. आता रिफ्रेशमेंट म्हटलं की आपण काय म्हणतो, ताजे तवाना होणं, पण या ठिकाणी मिनिंग लक्षात घ्या मुलांना. स्मॉल अमाऊंट ऑफ फूड अँड ड्रिंक. खाण्यापिण्याच्या छोट्या गोष्टी. ओके, ठीक आहे मुलांना, आता आपण ही गोष्ट समजून घेऊया. पहिला पॅसेज आपण पाहूया. Once upon a time, a town mouse went on a visit to his cousin in the country. हे पहिलं सेंटेन्स काय सांगते आपण पाहूया. Once upon a time. पहा, गोष्ट सांगत असताना आपण सांगितलं पाहिजे once upon a time, एकदा, एकेकाळी. A town mouse, कोण, शहरी उंदीर, on a visit to his cousin in the country. कंट्री म्हणजे खेडेगाव. खेडेगावाकडे शहरातला उंदीर त्याच्या कझिन म्हणजे त्याच्या भावंडाला, चुलत भावाला भेटायला तो गेला. ओके, कझन म्हणजे आपल्याला माहिती आहे चुलत भाऊ. या ठिकाणी द कंट्री, सेकंड सेंटेन्स पहा, द कंट्री माऊस वॉज अ सिंपल. आणि खेड्यातला उंदीर कसा होता, सिंपल, साधा होता. रॅस्टिक फेलो, गाउंडर. ओके, ही लव्ड हिज टाउन फ्रेंड. आणि त्याचा शहरातला उंदीर, त्याच्या मित्र, त्याचा भाऊ त्याला भेटायला आला ना, त्याला ते खूप आवडलं. ही गेव हिम अ हार्टली वेलकम. त्याने अंतःकरणापासून त्याचं स्वागत केलं. बेन, चीज अँड ब्रेड वीआर ऑल ही हॅड टू ऑफर, बट ही ऑफर देम फ्रीली. अगदी मोकळेपणानं त्याने काय केलं, त्याला दिलं. त्याला वाटाणे दिले, चीज दिलं, भाकरी दिली त्याला खायला. आणि हे सगळं त्याने कसं दिलं, त्याने मोकळे मनानं दिलं. The town mouse rather turned off his long nose, काय, to refuse something because you think that it is not good for you. हे आपण याचं मिनिंग पाहायला आहे. त्याने काय केलं, त्याचं नाक मुरडलं की नाही बाबा, आपल्याला हे चांगलं नाहीये, हे गोष्टी आपल्याला आवडत नाहीये. द टाउन माऊस, लास्ट सेंटेन्स पाहतोय आपण पहिल्या पॅसेज मधलं. द
द टाउन माऊस रॅदर टर्न ऑफ हिज लॉंग नोज ॲट दिस सिम्पल कंट्री फेअर अँड सेड, कंट्री फेअर म्हणजे काय, खेड्यागावाकडचं हे जे काही अन्न आहे, फेअर मीन्स अन्न, हे अन्न त्यानं पाहून नाक मुरडलं आणि म्हणजे हे असं काहीच असतं का, आणि पुढे पहा, आय कॅनॉट अंडरस्टँड, मला काही समजतच नाहीये रे, मला समजू शकत नाहीये कझन, बाबा मला हे समजत नाहीये, हाऊ यू कॅन फूट अप विथ दिस पुअर फूड, अरे भिकारड्या कसं जगू शकतोस हे मला काही कळतच नाही बाबा. बट ऑफकोर्स यू कॅनॉट एक्सपेक्ट एनिथिंग बेटर इन द कंट्री, परंतु खेडेगावामध्ये तू आणखी चांगल्या अन्नाची अपेक्षाच कशी करू शकतोस. कम विथ मी, माझ्यासोबत चल, अँड आय विल शो यू हाऊ टू लिव्ह, आणि कसं राहायचं असतं मी ते तुला शिकवतो रे, चल माझ्या बरोबर. वेन यू सी टाउन लाईफ, जेव्हा तू शहराचं जीवन पाहशील, you will wonder how you could ever live in the country. तुझ्या लक्षात येईल, तुला प्रश्न पडेल, ऑन्डर मीन्स प्रश्न पडणे, तुला प्रश्न पडेल की तू ह्या भिकारड्या अन्नावर खेड्यामध्ये कसं जीवन जगलं असतील. असं कोण म्हणतं, मी नाही म्हणत मुलांना, अन्न कधी भिकारड नसतं, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, हे उंदीर सांगतो या ठिकाणी. आणि मग कशी फजिती होते ते आपण बघूयात मुलांना, पुढे पहा. सीरियस, नो सूनर सेड दॅन डन, असं म्हटल्या क्षणीच ते करायचं ठरवलं आणि निघाले. द टू माईस सेट ऑफ मीन्स निघाले फॉर द टाउन अँड कशाला सेट ऑफ बिगॅन टू जर्नी. ओके, त्यांनी प्रवासाला निघाले फॉर द टाउन अँड शहराकडे, अँड अराइव्ड ॲट द बिग हाऊस विअर द टाउन माऊस लिव्ड इन अ होल. मोठ्या घराजवळ ते आले की ज्या ठिकाणी शहरी उंदीर राहत होता. आता नेक्स्ट पॅसेज या ठिकाणचं आपण पाहूयात. यू विल वेंट सम रिफ्रेशमेंट आफ्टर युअर लॉंग जर्नी. आपण खूप लांब असा प्रवास केलाय. यू विल वॉन्ट सम रिफ्रेशमेंट, तुला काहीतरी खायला पाहिजे बघ आता, हे का नाही, खायला प्यायला पाहिजे असणार आहे. आपण खूप असा प्रवास केलाय. आफ्टर अवर लॉंग जर्नी सेड द पोलाइट टाउन माऊस, शहरातला उंदीर हा नम्रपणे त्याला म्हणाला. अँड टूक हिज फ्रेंड इन टू अ ग्रँड डायनिंग रूम, आणि ग्रँड मीन्स भव्य असा त्याला डायनिंग रूम मध्ये तो घेऊन गेला. दिअर दे फाउंड द रिमेन्स मीन्स शिल्लक राहिलेलं, ऑफ अ फाईन फिस्ट. फाईन म्हणजे चांगली अशी मजेदार अशी, फिस्ट म्हणजे काय, मेजवानी. Soon the two mice were eating of jellies and cakes and all that was nice. ते काही सर्व होतं, जेलीज केक्स जे काय होतं त्याने खायला सुरुवात केली. सडनली, लगेच नेक्स्ट पॅसेज आपण पाहतोय मुलांना, थर्ड पॅसेज आपण सुरुवात केलेली आहे. सडनली दे हिअर्ड ग्रोलिंग अँड बार्किंग. त्यांनी लगेच काय झालं, एक आवाज ऐकला गुरगुरण्याचा आणि भुंकण्याचा. व्हॉट इज दॅट, ते काय रे बाबा, सेड द कंट्री माऊस, खेड्यातला उंदीर म्हणाला. इट इज ओनली द डॉग्स ऑफ द हाऊस. हे केवळ, अरे हे केवळ साधं, काही घाबरायचं काम नाहीये, हे इथल्या कुत्र्यांचा आवाज आहे. कशाला घाबरतो, अँसर द ऑर्डर, दुसरा उत्तर दिलं. ओनली, फक्त, म्हणजे काही घाबरायचं नाहीये. Said the country mouse म्हणाला. I do not like that music at my dinner. असलं जे काही संगीत आहे ना माझ्या रात्रीच्या जेवणामध्ये मला नाही आवडत. Just at that moment the door flew open. अगदी त्याचा ठारपणे असा दरवाजा उघडला. In came two huge mastiffs. एक अशा विदेशी प्रजातीचे असे जे काही उंदर त्या ठिकाणी, कोण उंदर नाही, दोन मोठ्ठे कुत्रे त्या ठिकाणी आले. अँड द टू माईस हॅड टू स्कॅम्पर डाऊन अँड रन ऑफ. दोन उंदर त्या ठिकाणी काय झालं, खाली उडी मारली आणि निसटून पळाले. आणि आता पहा काय झालं ते पुढे बघू आपण. गुड बाय कझन, बाय बाय कझन. काय सेड द कंट्री माऊस, खेड्यातला उंदीर म्हणाला. व्हॉट, का रे बाबा, गोइंग टू सून, आत्ताच आलास आणि लगेच निघण्याचं का म्हणतोयस. सेड द अदर. येस, हो बाबा, ही रिप्लाइड. बेटर बेन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स अँड जेली इन फेअर. अरे भीतीनं केक आणि जेली खाण्यापेक्षा गावाकडच्या शेंगाच आहेत. वटानं बेटर बेन्स अँड
वाटाणे आणि भाकरी शांततेनं खाणं हे चांगलंय बघ. ही गोष्ट देखील तुमच्या लक्षात आली मुलांना. आता मी पहिली गोष्ट तुम्हाला सांगितली ती तसे त्या पद्धतीने ही गोष्ट देखील सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. दोन्ही गोष्टी पुन्हा पुन्हा ऐकायच्या आहेत मुलांना आणि तशा पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहा मुलांना, दी स्टोरीज अडॅप्टेड फ्रॉम इसॉप्स फेबल्स. ह्या गोष्टी काय आहेत मुलांना, इसॉप्स फेबलमधून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा वर्कशॉप पाहूया. सी हिअर, इंग्लिश वर्कशॉप. दिस पहिला प्रश्न आपण पाहतोय. दिस स्टोरी हॅज 2 पार्ट्स. 2 भागामध्ये गोष्ट आहे. कुठली? कंट्री माऊस आणि टाउन माऊस. ओके, दिस स्टोरी हॅज 2 पार्ट्स. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये काय, खेड्याकडचा भाग आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये काय, बिग हाऊस मधला आहे. राईट व्हॉट हॅपन इन इच पार्ट. दोन्ही पार्टमध्ये काय घडलं ते आपल्याला सांगायचं. पहा, इन द कंट्री, तुम्हाला मी या ठिकाणी ऑलरेडी दीज बॉक्सेस कंप्लीट करून दिलेले आहेत. पहा, द टाउन माऊस, पहिल्यांदा पहा ग्रीन मध्ये दिलंय ते फर्स्ट सेंटेन्स आहे. द टाउन माऊस वेंट टू व्हिजिट हिज कंट्री कझन. शहरातला उंदीर त्याच्या चुलत भावाकडे, खेड्याकडे काय केलं, भेटीला गेला. नेक्स्ट काय पहा, द कंट्री माऊस गेव द टाउन माऊस बेन चीज अँड ब्रेड. त्याला काय काय दिलं ते दिलंय. थर्ड काय पहा, द टाउन माऊस डिड नॉट लाईक द फूड. त्याला हे जेवण आवडलं नाही, अन्न आवडलं नाही. आता सेकंड मध्ये पहा, ॲट द बिग हाऊस. बोथ द माईस अराइव्ड ॲट द बिग हाऊस विअर टाउन माऊस लिव्ह. जिथं शहरी उंदीर राहत होता त्या मोठ्या बंगल्याजवळ ते दोघं जण आले. द टाउन माऊस ऑफर्ड हिज कझन जेलीज अँड केक्स. शहरातला जो काही उंदीर आहे त्याने त्याला काय केलं, ऑफर म्हणजे द्यायला केलं. त्याने म्हटलं की चल तुला हे जेलीज आणि केक देतो खायला. आता पहा थर्ड सेंटेन्स काय सांगताय, द कंट्री माऊस डिड नॉट लाईक द फूड ऑफर्ड बाय टाउन माऊस. टाउन माऊसनं त्याला जे काही ऑफर केलं होतं, त्याला दिलं होतं ते अन्न, त्याला ते आवडलं नाही. लक्षात आलं मुलांना क्वेश्चन. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सेकंड क्वेश्चन, ट्रान्सलेट द फॉलोइंग इन टू युअर मदर टंग. खालील दिलेले जे वाक्य आहेत ते मातृभाषेत तुम्हाला ट्रान्सलेट करायचे. पहिलं वाक्य आहे पहा, डू नॉट लाईक दॅट म्युझिक ॲट माय डिनर. माझ्या रात्रीच्या जेवणाच्या वेळी ते भयंकर संगीत मला आवडत नाही. सेकंड, बेटर बेन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक अँड जेलीज इन फेअर. भीतीनं खाल्लेलं केक व जेलीपेक्षा शांतपणे धान्याचे दाणे व भाकरी खाणे अधिक चांगलं असतं. थर्ड क्वेश्चन इज हिअर स्टुडंट्स. तिसरा क्वेश्चन काय सांगतो ते आपण समजून घेऊया. ट्राय टू राईट मोर सेंटेन्सेस ऑन द पॅटर्न ऑफ बेटर बेन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स अँड जेलीज. हा तिसरा प्रश्न असा सांगतोय मुलांनो, आणखी आपल्याला वाक्य हे जे काय पॅटर्न दिलेलं आहे, बेटर बेन्स अँड ब्रेड इन पीस दॅन केक्स अँड जेलीज, या पॅटर्नची अशाच पद्धतीचे वाक्य आपल्याला तयार करायचे आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला 4 सेंटेन्स प्रोव्हाइड केले आहेत. फर्स्ट सेंटेन्स पहा, बेटर लेट दॅन नेव्हर. म्हणजे काहीच न करण्यापेक्षा उशिरा केलेलं काय ठीक आहे. बेटर कीप क्वाईट दॅन इन्व्हाइटिंग अ कॉरल. भांडणाला निमंत्रण देण्यापेक्षा शांत राहणं बरं. ओके. थर्ड वन इज हिअर स्टुडंट्स, बेटर स्लीप हंग्री दॅन स्टेलिंग. चोरून खाण्यापेक्षा उपाशी राहिलेलं चांगलं. Better sit at home than wandering in the scorching heat. म्हणजे तिरस्कारयुक्त असं भटकंती करण्यापेक्षा घरातच राहणं चांगलं. लक्षात आलं. आता पहा फोर्थ क्वेश्चन आपण या ठिकाणी समजून घेऊया. राईट द मॉरल ऑफ द स्टोरी इन युअर मदर टंग युजिंग युअर ओन वर्ड. तुमच्या शब्दांमध्येच तुम्हाला या गोष्टीचा काय करायचं आहे, संदेश काय, तो संदेश आपल्याला सांगायचा. संदेश असा आहे मुलांना या गोष्टीचा, शहरी थाटामाटाच्या धोकादायक जीवनापेक्षा ग्रामीण शांततामय जीवन समाधानकारक व सुरक्षित असते. या दोन्ही स्टोरीज मुलांना आपल्याला समजल्या, लक्षात आलेल्या आहेत मुलांना. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच मुलांना लाईक करा, शेअर करायला विसरू नका अँड माय इंग्लिश गुरुजी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके स्टुडंट्स, आता आपण पुन्हा भेटूयात नेक्स्ट ॲक्टिव्हिटीजमध्ये, नेक्स्ट पिरियडमध्ये. ओके स्टुडंट्स, सी यू.